माझिया गीतात वेडे दुःख संतांचे भिनावे, वाळल्या वेलीस माझ्या अमृताचे फूल यावे. स्पंदने ज्ञानेश्वराची माझिया वक्षात भावी, इंद्रिया वाचून मीही इंद्रिये भोगून घ्यावी. एकनाथाने मलाही बैसवावे पंगतीला, नामया हाती बनावे हे जिणे गोपाळकाला. माझियासाठी जगाचे रोज जाते घरघरावे, माझियासाठी जगाचे रोज जाते घरघरावे, मात्र मी सोशीन जे जे ते जनाईचे असावे. मी तुक्याच्या लोचनांनी गांजल्यांसाठी रडावे, चोख व्यवहारात माझ्या मी मला वाटून द्यावे. ह्या विना काही नको रे एवढे दे पांडुरंगा, ह्या विना काही नको रे एवढे दे पांडुरंगा, ह्याच साठी मांडिला हा मी तुझ्या दारात दंगा. गंजल्या उठास माझ्या धार वज्राची मिळू दे, आंधळ्या आत्म्यात माझ्या सूर्य सत्याचा जळू दे. गंजल्या ओठास माझ्या सारखे सौंदर्य माझ्या कोरड्या गात्री खळाळो, सारखे सौंदर्य माझ्या कोरड्या गात्री खळाळो, सारखे अस्तित्व माझे पेटताना दरवळू दे. गंजल्या ओठास माझ्या लाभू देला चार छाया मोठ मोठ्याना, परंतु लाभू देला चार छाया मोठ मोठ्याना, परंतु तापल्या मातीत माझ्या घाम मानाने गळू दे. गंजल्या ओठास माझ्या धार वज्राची मिळू दे. गंजल्या ओठास माझ्या. तुमची माझी जुनीच ओळख, तुमची माझी जुनीच ओळख, तुमचे माझे जुनेच नाते. कुणी न मजला म्हटले अपुले, तुम्हीच होता एक चाहते. तुमच्या पुण्याईने आले काल मला भेटाया अंबर, तुमच्या पुण्याईने आले काल मला भेटाया अंबर. म्हणू लागले मज आवर्जून,
म्हणू लागले मज आवर्जून तुझे हृदय मज दे रे क्षणभर, तुझे हृदय मज दे रे क्षणभर. सुरेश भट नावाचा कोणी एक कलंदर वृत्तीचा फकीर या मराठी मातीत जन्माला आला काय? आपल्या अश्रूतून त्यानं दुःखाचे मळे पिकवले काय? त्यातून गीत गझलांची अमाप रास रसिकांपुढे रचली काय? आणि पाहता पाहता दिगंतराच्या प्रवासाला तो निघून गेला काय? सारच विलक्षण. वीज लखलखत क्षितिजापार जावी तसे हे जाणं, दृष्टी दिपवून टाकणार. भट ज्या वाटेनं निघून गेले त्या वाटेवर दुतर्फा पडलाय त्यांच्या कवितांचा सडा, पारिजातकांच्या फुलासारखा. त्या वाटेनं तुमच्या सोबतीनं 4 पावलं चालत जावं, तो गंध उरात भरून घ्यावा, एवढाच या कार्यक्रमाचा हेतू आहे. भटांची अवघी कविता कवेत घ्यावी असा अट्टास नाही, की तिचं मोजमाप करावं असा प्रयत्नही नाही. भटांच्या प्रतिभेच्या चांदण्यात थोडंसं भटकून यावं अशी ही भटकंती आहे.